नमस्कार, फॅमिली रेसिपीजमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत। हिवाळा चालू झाला आहे म्हटल्यावर बाजारात आता भरपूर प्रमाणात आवळे सुद्धा उपलब्ध आहेत आणि अशा पद्धतीने छान फ्रेश असे आवळे मी सुद्धा घेऊन आली आहे। चला तर मग या आवळ्यापासून मस्त अशी रेसिपी बनवूयात। मी इथे अर्धा किलो आवळे घेतलेत। आवळी स्वच्छ धुवून घेतलीत। आता एका कढईमध्ये पाणी छान गरम झालं की त्यावर एक चाळण ठेवायची आणि त्यावर आता हे आवळे आपल्याला 10 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचे। लक्षात ठेवा गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवा। आता हे बघा मी इथे गूळ सुद्धा बारीक करून घेतलाय। अर्धा किलो आवळ्यांसाठी आपल्याला अर्धा किलो इतका गूळ लागणार आहे। जेवढे तुम्ही आवळे घेणार तसंच समप्रमाणात गूळ सुद्धा घ्यायचा आहे। 10 मिनिटांनंतर झाकण काढून घेतले। आवळे सुद्धा छान वाफवून झालेत। ते आता एका नॅपकिनवर काढून घ्यायचे। आता हे आवळे पूर्णपणे थंड झाल्यानंतर फोर्कच्या मदतीने अशा पद्धतीने त्याला टोचे मारून घ्यायचे किंवा तुम्ही इथे टूथपिक सुद्धा वापरू शकतात। अशा पद्धतीनेच मी सर्व आवळ्यांना इथे टोचे मारून घेतले आणि आवळ्यांना आपण छिद्रे करून घेतल्यामुळे काय होईल, जसं जसं आवळा शिजेल तसा त्याच्या आतमध्ये हा गुळाचा पाक जाईल आणि छान असा मोरावळा तयार होईल। आता मी थोडंसं गूळ खाली कढईमध्ये टाकून घेतला, त्यानंतर थोडे आवळे टाकले, पुन्हा गूळ घालायचा, पुन्हा आवळे घालायचे, असे 2-3 लेयरमध्ये मी गूळ आणि आवळा सर्व एकत्र मिक्स करून घेतले। आता मी इथे गॅस चालू केला आहे, त्यावर ही कढई ठेवायची आणि गॅस आपल्याला इथे फुलच ठेवायचा आहे। फुलाचेवर एक 3 ते 4 मिनिटं गूळ वितळेपर्यंत गॅस फुल ठेवायचा व व्यवस्थित आता हे गूळ आणि आवळा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे। एक 3 मिनिटांमध्येच गूळ हा व्यवस्थित वितळला जातो। हे बघू शकता तुम्ही। आता यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आणि त्यावर एक झाकण ठेवायचे। मीडियम फ्लेमवर एक 10 मिनिटांसाठी हे आवळी आपल्याला छान शिजवून घ्यायचे। 10 मिनिटांनंतर मी ते झाकण काढून घेतले। एकदा व्यवस्थित ते हलवून घ्यायचे। यासोबतच मी आवळा कँडी कशी बनवायची याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केला आहे। त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा वरती आय बटनमध्ये मिळून जाईल। पुन्हा एकदा मी ते झाकण ठेवले व पुन्हा 10 मिनिटांनी याचे झाकण काढून बघूयात। हे बघा मस्तच असं आता हे आवळे व्यवस्थित आपले इथे शिजली गेली आहेत आणि गुळाचा रंग देखील इथे बदलला आहे, बघू शकता तुम्ही। टोटल आपण 20 मिनिटं इतके हा आवळा गुळामध्ये छान शिजवून घेतलाय। आता गॅस आपल्याला इथे बंद करायचा आहे। जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये वेलची पूड किंवा थोडीशी जायफळची पूड सुद्धा घालू शकतात। आता गॅस बंद करायचा व यावर झाकण ठेवायचे आणि असेच आपल्याला हे आवळे रात्रभर किंवा कमीत कमी 12 तासांसाठी मुरवत ठेवायचे। मी रात्रभरासाठी हे आवळे असेच झाकून ठेवले होते। हे बघा छान असा आवळा त्या गुळाच्या पाकामध्ये व्यवस्थित हा मुरला गेलाय, बघू शकता तुम्ही। आणि मस्तच असा आपला हा मोरावळा इथे तयार झालाय। अशा पद्धतीचा हा मोरावळा बनवून तुम्ही वर्षभरासाठी एखाद्या काचेच्या बरणीमध्ये साठवून ठेवू शकतात। छान टिकतो, जरा सुद्धा खराब होत नाही। फक्त काढताना ओला चमचा वगैरे घालायचा नाही। जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा। अशाच सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राईब करा। हे बघा एक आवळा मी तुम्हाला इथे काढून सुद्धा दाखवते। मस्त ज्यूसी असा आपला हा मोरावळा इथे तयार झालाय, मस्तच। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।